निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार। विवेकानंद केंद्र कन्याकुमारी मराठी प्रकाशन विभाग पुणे यांनी प्रकाशित केलेल्या पसायदान व विश्वबंधुत्व या पुस्तकातील हा उतारा मी ज्योती संजय गंगापूरकर आपणास आता वाचून दाखवणार आहे। पुस्तकाच्या लेखिका आहेत श्रीमती मीनाताई देशपांडे। आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे। ज्यांचे आयुष्य म्हणजेच एक यज्ञ होता असे ज्ञानेश्वर महाराज आपल्या अभूतपूर्व ज्ञान यज्ञाच्या सांगतेच्या वेळी पसायदान मागत आहेत। त्याची सुरुवात ते आता या शब्दाने करत आहेत। या आताला वेगवेगळ्या अर्थछटा आहेत। आता म्हणजे या ग्रंथाच्या पूर्ततेनंतर। या आतामधून माऊली लोकांना सांगतात की आता तरी ऐका, इतके दिवस झाले ते सोडून सन्मार्गाला लागा। आता मी तुमच्यासाठी मागणे मागतोय, नवीन सुरुवात करा। हा आता आरंभवाचक आहे। सफलतापूर्वक केलेल्या विवेचनाचा आनंद या आतामधून व्यक्त होतोय। ही ज्ञानेश्वरी ऐकलीत, आता यापुढे काय करायचे ते ठरवा, असे माऊली श्रोत्यांना या आतामधून सांगत आहेत। गुरूंच्या आज्ञेने माऊली पसायदान मागतात, पण कोणाकडे? विश्वात्मक देवाकडे। विश्वात्मक देव म्हणजे चराचरात भरून राहिलेले व तरीही दंशागोळे उरलेले वैश्विक चैतन्य। अगा वैश्विक धामा अशी ज्ञानेदेवाची धारणा आहे। ही वैश्विक अनुभूती प्रकट करताना ते म्हणतात, जे सर्वत्र सर्व देही त्या करताही धातू नाही, ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक। अशी संपूर्ण ज्ञानेश्वरीत व्यापक जाणीव भरून राहिली आहे। या विश्वातील चैतन्याचा एक अंश आपल्यात आहे। या जाणीवेने एक आत्मविश्वास येतो। परमेश्वराची शक्तिशाली व विश्वासनीय सोबत लाभली आहे। या भावनेने निर्भयता येते। म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरोनिया। याच भावनेने रामकृष्ण परमहंस स्वामी विवेकानंदांना शिवभावे जीवसेवा करायला सांगतात। कारण जे एकच चैतन्य विश्वात भरून राहिले आहे तेच प्रत्येकात आहे, याची अनुभूती त्यांनी घेतली होती। या वैश्विक चैतन्याच्या अनुभूतीने मन प्रेमळ, व्यापक व सेवा तत्पर होते। या विश्वात्मक देवात माऊलींचे गुरु निवृत्तीनाथ होते। कारण माऊलींसाठी त्यांची सद्गुरु सेवा सर्व होती, सर्व काही होती। माऊली म्हणतात, गुरु माता गुरु पिता गुरु क्षेत्र गुरु देवता, जो गुरु पौरोता मार्गू नेणे देख। तसे या विश्वात्मक देवात श्रोतेही येतातच। ज्ञानेश्वर श्रोत्यांना म्हणतात, प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती। सर्व भूत मात्रातील हृदयस्थ देवापाशी माऊली विश्वकल्याणासाठी पसायदान मागतात। माऊली म्हणतात, येणे वाग्यज्ञे तोषावे
सद्गुरु कृपेने मांडलेल्या वाणीच्या यज्ञाने आपण संतुष्ट व्हावे. यज्ञ म्हणजे यजन, देवतांचे पूजन. मूळ धातू यज, याचा अर्थ आहे देवपूजा. संगती करणे व दान देणे, श्रेष्ठांची देव मानून पूजा करणे, समवयस्कांचे संघटन करून त्यांना प्रेमाने जोडणे आणि कनिष्ठांच्या उपयोगी पडणे. यज्ञ म्हणजे इतरांच्या सेवेत रमणे, समष्टीला समृद्ध करणे, संवर्धन करणे. प्राचीन काळी यज्ञ हे ज्ञानाचे आदान प्रदानाचे व सामाजिक सांस्कृतिक समरसतेचे मोठे साधन होते. आज यासाठी आपण नित्य पंचमहायज्ञ करू शकतो. पितृयज्ञ, भूतयज्ञ, ऋषीयज्ञ, देवयज्ञ व ब्रह्मयज्ञ. पितृयज्ञ, कुटुंबातील ज्येष्ठांना आदराने प्रेमाने वागवणे, परंपरा समजून घेऊन आचरणात आणणे, यामुळे आपण कुटुंबाशी जोडले जातो. भूतयज्ञ, समाजाच्या कल्याणासाठी वेळ देणे, समाजाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याची जाण ठेवून निष्काम व निरपेक्ष भावनेने कर्म करणे, यामुळे आपण समाजाशी जोडले जातो. ऋषीयज्ञ, आपल्या संस्कृतीचा व तिच्या जीवनदायी तत्वाचा अभ्यास करणे, अर्थ लावणे व पुढील पिढीपर्यंत तो पोचवणे, यामुळे आपण आपल्या संस्कृतीशी व राष्ट्राशी जोडले जातो. देवयज्ञ, देव म्हणजे निसर्गातील शक्ती, निसर्गाचे संरक्षण व संवर्धन करणे, तसेच आपल्यातील देवत्व जागे करणे व दुसऱ्यातील देवत्व जाणून वागणे, यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. ब्रह्मयज्ञ, आपल्या आध्यात्मिक ग्रंथांचा अभ्यास करणे, त्यातील विचार आत्मसात करणे व आचरणात आणणे, त्यामुळे आपले मन शांत व स्थिर होते. आपण विश्वात्मक शक्तीशी जोडले जातो. माऊलींच्या यज्ञाच्या समिधा आहेत शब्द. माऊली म्हणतात, एकी शब्दी शब्दू यजिजे, तो वाग्यज्ञ म्हणिजे. ज्ञानेश्वर हे अद्वितीय शब्दप्रभू आहेत. त्यांच्या शब्दाचे वर्णन करताना त्यांचे शब्द वापरावे लागतात. माऊलींची शब्द मितुले, साच, मवाळ आणि रसाळ आहेत. ज्ञानेश्वर नेहमी म्हणतात, चरणा लागुनी विनविले. अशाच नम्रतेने बोलतात. लोकांच्या कल्याणाचं सांगतातही ते अवधा रिजोजी असे विनवून सांगतात. पण आपण त्यांची विनवणी ऐकतो का? ऐकणे म्हणजे शब्द फक्त कानावर पडणे नव्हे. ऐकणे म्हणजे समजून श्रवण करणे. आपण ऐकतो तो फक्त प्रतिक्रिया देण्यासाठी, प्रतिसाद देण्यासाठी आपण ऐकतच नाही. शब्दांची अफाट अपरिमिती शक्ती ओळखून शब्दांचा वापर करावा. शब्द हे संवादाचे माध्यम व्हावे, विसंवादाचे नको. शब्द घडवितो पण आणि शब्द बिघडवितो पण. शब्द हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे एक माध्यम आहे, पण आपण त्याचा उपयोग करताना आपण इतरांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणत नाही ना, कुणाला दुखावत तर नाही ना, याचं भान ठेवायला हवं. त्यासाठी अभ्यास हवा, व्यासंग हवा व उपासना हवी. माऊलींच्या शब्दामध्ये अनुभूतीचा साक्षात्कार आहे, म्हणून ते समर्थ आहेत. त्यांच्या शब्दातून माधुर्य ओसंडते, प्रसन्नता दरवळते. माऊलींचे शब्द समर्थ आहेत, कारण त्यातील अर्थाची अनुभूती त्यांनी प्रत्यक्ष घेतली आहे. माऊलींच्या स्वभावानुसार या मागण्यात विलक्षण सहजता आहे. नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाइट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.